माणसं अशी तुकडे तुकड्यात विखुरली, वेगवेगळ्या विचारधारांमधनं लखतरं झालीत त्यांची. आणि ती लखतरं वेगवेगळ्या गटांच्या, पंथांच्या, वर्गांच्या सगळ्यांच्या खांबावर अशी लटकवली. आणि माणसं त्याला झेंडे म्हणतात. त्या झेंड्याला कुठल्या झेंड्याखाली जायचं असं संभ्रमात आहे. नमस्कार, डॉक्टर स्वप्नील गाठी, कविता लगणारी माणसं या नवीन भागामध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आजच्या या भागामध्ये आपल्याला प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेले आहेत सौ अंजली ढमाळ मॅडम. तर थोडक्यात अल्पपरिचय देतो. मॅडम महाराष्ट्र शासनाच्या वस्तू व सेवा कर विभागात राज्यकर उपायुक्त या पदावर सध्या पुणे येथे कार्यरत आहे. ज्याचा त्याचा चांदवा हा काव्यसंग्रह प्रकाशित झाला असून त्यास महाराष्ट्र साहित्य परिषदेचा पुरस्कार प्राप्त झालेला आहे. दक्षिण महाराष्ट्र साहित्य सभा कोल्हापूर आणि कवयित्री शहाबाई यादव साहित्य संस्कृती कला विकास मंचातर्फे आयोजित रेणावी जिल्हा सांगली येथील 19व्या ग्रामीण मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्षपद मॅडम. या व्यतिरिक्त अनेक पुरस्कारांनी मॅडम सन्मानित झालेले आहेत. अनेक कार्यक्रमामध्ये त्या अध्यक्षस्थानी असतात. याचबरोबर अनेक ठिकाणी त्या निमंत्रित कवी म्हणून सुद्धा उपस्थित असतात. आकाशवाणीवरती सुद्धा मॅडमचे कविता गायनाचे अनेक कार्यक्रम झालेले आहेत. तर अशा या आपल्या आजच्या पाहुण्या सौ अंजली ढमाळ मॅडम पुन्हा एकदा कार्यक्रमामध्ये मनपूर्वक स्वागत. तर आपण आता गप्पांना सुरुवात करूया. आजच्या या गप्पांचा आपला विषय आहे कवितेचा धागा आणि माणूसपणाची गोजडी. तर यावर तुम्हाला मला ऐकायला आवडेल की आपला जीवन प्रवास किंवा आपला कवितेचा प्रवास हा या माध्यमातून आम्हाला उलगडायला आणि ऐकायला आवडेल. खरं तर कवितेचा धागा हा लहानपणापासून माझ्यासोबत होता. कारण गोधडी म्हटलं की मला तर लहानपणीचीच आठवण होते की आपण कुठंतरी दिवसभर खेळून शाळेतून येऊन वगैरे पडलेलो असतो, झोप लागलेली असते. नंतर कोणतरी आई, आजी, मावशी, आत्या कोणीतरी आपल्या अंगावरती पांघरून घालतं. ती गोधडी आणि त्याची ऊब ही आयुष्यभर माणसाला सोबत करते. असं माझं तर आहे. बहुतांश लोकांचं हेच असेल की कुठंतरी ती तुम्हाला स्नेहाची ऊब ती गोधडी देत असते आणि ती तुमच्या सतत सोबत असते. विशेषतः कठीण काळामध्ये आपल्याला जास्त आठवण होते. आणि ग्रामीण भागातच बालपण गेल्यामुळे तिथे मला असं वेगवेगळी जीवन लोकांची बघता आली. कष्टाचं जगणं, कुणी काही हालाखीमध्ये असेल, कुणी आनंदाचे क्षण वाटत असेल, कुणी एकत्र जगणं असायचं. तर हे सगळं मला कुठंतरी शब्दांमध्ये यायचं. त्याला कविता म्हणतात हे माहीत नव्हतं. काहीतरी मांडत राहायचं. 4 ओळी त्या शाळेच्या वहीच्या पाठीमागच्या पानावर लिहायच्या, मग तिथल्याच मैत्रिणींना दाखवायच्या, खुश व्हायचं, असं असायचं. बरोबर. नंतर हळूहळू कळत गेलं की हे कविता येते आपल्यातून. आणि मग हा धागा म्हणजे लोकांच्या जगण्याशी आणि माझ्या मनातल्या संवेदनांशी मला जोडत गेला. आणि मग हा कवितेचा धागा आयुष्यभर असा जोडत कधी कवितेच्या माध्यमातून व्यक्त झाला, कधी माझ्या लिखाणातून, कथांमधून व्यक्त झाला, कधी अगदी सांगायचं म्हणजे आपलं जगणं सुद्धा तुम्हाला कविता आहे असं फील यावं अशा पद्धतीचे काही प्रसंग आले. की मी आधीच्या सेवेमध्ये टीचिंग फील्डमध्ये होते. तर त्यावेळी एक शाळा सुटून गेली, आम्हाला माहितीच नाही की बेल वाजून गेली. आम्ही विद्यार्थी इतके तल्लीन झालेलो होतो आणि हे सगळं करताना पालक बोलवायला आले की ओ बाई शाळा सुटली आणि अजून तुम्ही बसले, जेवण केलं का, हे केलं का. ती ग्रामीण भागातली आजी होती, तिला काळजी की पोरांनी पण खाल्लं नाही, त्यांच्या बाईंनी पण खाल्लं नाही. तर असं वाटलं की कविता ह्याच्यापेक्षा वेगळी नसते. ही कविता असते, ती तुमच्या जगण्याच्या माध्यमातून येत असते. खरंय मॅडम, खूप छान. आणि कविता ही गोष्ट अशी आहे की ही प्रत्येकाच्या मनांना जोडत असते. हा धागा हा मनाचाच धागा आहे आणि जो एक मन कॅच करत असते आणि त्याच्यातून मग एक कधी 4 ओळी बाहेर पडते, तर कधी मुक्त छंदातील कविता बाहेर पडते. तर काही प्रत्येकाची व्यक्त होण्याची गोष्ट वेगळी असते. काही लोक गीतातून व्यक्त होतात, काही लोक लोकसंगीतातून व्यक्त होतात. प्रत्येक जण आपापल्या पद्धतीनं कवितेला उलगडत असतो. तसं तुम्ही
तुमचा जो कवितेचा प्रवास आहे किंवा तुमच्यातील कविता कशी बाहेर पडली आणि कधी बाहेर पडली तुम्ही खूप चांगल्या पद्धतीने सांगितलं. तुम्ही बोलता बोलता बोललात की तुमचं बालपण जे आहे ते खेडेगावात गेलं आणि खेडेगावामध्ये आपल्याला वेगवेगळ्या पद्धतीची लोक भेटत असतात. कारण शहरीकरणामध्ये आणि खेडेगावामध्ये हाच फरक असतो की खेड्यात कुठलीही गोष्ट जरी सुख असेल किंवा दुःख असेल प्रत्येक गोष्टीला तुम्हाला वाटेकरी लगेचच मिळतात. तसं शहरामध्ये वाटेकरी पटकन मिळत नाहीत. कारण या घरात काय चाललंय ते त्या घरातल्या व्यक्तीला कळत नाही. आणि तुमचा जो कवितेचा प्रवास होता की जो या म्हणजे तुमच्या कवितेचे वाटेकरी तसे बघायला गेले तर तुमच्या गावातील लोक किंवा तुमच्या मैत्रिणी हेच आहेत की हे तुम्ही आता तुमच्या बोलण्यातून सांगितलं. तसंच आता याच्याशी रिलेटेड तुम्हाला कुठला एखादा प्रसंग आहे का की जो तुम्हाला खूप कविता तिथं जगाविषयी वाटते? मला माझ्या हृदयाच्या खूप जवळ असणारा, म्हणजे हृदय हा शब्द सुद्धा काळजाच्या जवळ असणारा काळीज हा शब्द छान वाटतो. बेंदूर. खरंय खरंय. म्हणजे वर्षातला पहिला सण आणि त्याचं आदिम कृषी संस्कृतीचे असणारं नातं. आणि मग तो मोठा कार्यक्रमच असायचा. खरं तर गावात कुठल्याही गोष्टीचा कार्यक्रम असतो मोठा. आता आपल्याकडे खूप वस्तू असतात, आपण पण गावातनंच आलोय उचलून झाडं उपटून इतर ओवल्यासारखे. खरंय. पण त्याला ते जगणं नाही, माती सुटून गेली, सगळं सुटून गेलं. तर तसं बेंद्राचा सण म्हटलं की 2 दिवस आधीच वेध लागायचे. मग तो बैल झाली का, कुंभाराकडे बैल झाली का. आपल्या घरात पण असायची, गोठ्यात बैल असायची. आणि शिवाय इकडे मातीचा बैल आणायचा, देवाऱ्यात ठेवायचा. मग ह्या खऱ्या बैलाला खांदेमळणी करायची, खुरांमध्ये त्याच्या ते कीड लागू नये म्हणून हळद भरायची. आणि मग तेव्हा प्रश्न पडायचे की ही हळद का लावायची, इथे का लावायचं, इकडे का लावायचं. मग आजी सांगायची, अगं तो वर्षभर राबत असतो, त्याला हे करायचं. आणि मग त्याला ओवाळायचं, त्याला पुरणाचा घास भरवायचा. हे सगळं लहानपणापासून करत आलं. त्याला सजवायचं, मग आपला बैल मिरवणुकीत खूप चांगला दिसला पाहिजे, असं सगळं असायचं. जसं जसं मोठी होत गेले तसं मला जाणवलं की ही नुसती बैलाची गोष्ट नाही आहे, तर सगळ्या संसाराचं, सगळ्या आयुष्याचं ओझं आपल्या खांद्यावर पेलणाऱ्या घराघरातल्या वल्लभाची ही गोष्ट आहे. वा वा वा, खूप छान खूप छान. आणि मग ती कविता आली मुळाचा सण म्हणून. आणि ती वल्लभाला ती कारभारीण असते, ती म्हणते की तुला खांदे मळू दे, तू इतका राबतोयस आणि जरा विसावा घे, अजून आयुष्य तुला अजून वर्षभर राबायचे. का तर शेतातली कामं कधीच संपत नाहीत, वर्षभर चालू असतं. ते 1 दिवसाची विश्रांती घे, तुझ्या खुरांमध्ये हळद मीठ भरू दे मला, तुला काही त्रास नको व्हायला. आणि तेव्हा असं वाटतं की हा घराघराचं सगळं ओझं वाहणारा जो वल्लभ आहे, प्रत्येक कुटुंबातला कुटुंब प्रमुख, हा कुटुंब प्रमुख सुद्धा त्या आदिम कृषी संस्कृतीचं, ह्या सगळ्या मानव जमातीचं जे आपण लाखो वर्ष चालत आलेलो आहे पुढे ही संस्कृती घेऊन, या सगळ्याचं ओझं पेलणारा तो वल्लभ आहे. आणि त्या वल्लभाला ती ओवाळते आणि घासभर पुरण घे आणि हे सगळे सण तुझ्यामुळं आहेत. वा वा. अशी कविता आहे. आणि मग ती कविता आणि ते जगणं असं सगळं माझ्यातनं उमलत राहिलं. ही कविता आहे सण मुळाचा. मुळाच्यावो या सणाला खांदा मळते वल्लभा, मुळाच्यावो या सणाला खांदा मळते वल्लभा, उपसले कष्ट ढीग घेई विसाव्याची मुभा. वा. तुझ्या राबत्या खुरात भरू दे हळद मीठ, तुझ्या राबत्या खुरात भरू दे हळद मीठ, राबा याचे रे अजून सालभर दिन रात. घेरे शेकून पाण्यानं, घेरे शेकून पाण्यानं, अंगावर नक्षी छान, शिंगा लेपू दे हिंगुळ. आपल्याला हिंगुळ तर माहीत असेल की फार प्रिय असायचा तो रंग त्यावेळी. शिंगा लेपू दे हिंगुळ, भाळी बाशिंगी कमान. वा वा. झूल घालते आईन्याची, झूल घालते आईन्याची, गळा माळ घुंगराची, बोट लावते तिटाचे, दृष्ट लागू नये कुणाची. वा वा. आता राही उभा मोहर, आता राही उभा मोहर, ओवाळते निरांजन, घास भर घे पुरण, तुझ्यामुळं सारे सण, तुझ्यामुळं सारे सण. खूप छान मॅडम. म्हणजे बेंदूर सण हा सर्वांच्या जिव्हाळ्याचा सण आहे. तुम्ही मगाशी बोलता बोलता बोललात की हा शेतकऱ्यांचा सण आहे. तर मीही ग्रामीण भागातूनच आलेलो आहे.
तर माझी तर खूप छान आठवण येत या बेंदूर सणाच्या बाबतीत, कारण माझी जी शाळा होती 1ली ते 4थी पर्यंतची, त्या शाळेच्या शेजारीच आमचे कुंभार काका राहायचे आणि ते तिथं तो बैल बनवण्याचं काम, मातीपासून बैल बनवण्याचं काम ते करायचे. तर प्रत्येक रोज बेंदूर सणाच्या कमीत कमी 10-15 दिवस अगोदरपासूनच आमची तयारी चालू व्हायची की माझा बैल कुठला, बैल झाला का आणि त्याला रंग कोणता दिला. म्हणजे ते रंग सुद्धा आम्ही अगोदर ठरवलेले असायचे आणि आम्ही जो रंग ठरवलेला असायचा तोच रंग त्या काकांना आम्ही द्यायला लावायचो. आणि तो अगदी ते काका आमच्याकडे घरी घेऊन यायचे. घरी घेऊन ज्या दिवशी येणार त्या दिवशी आमची पूर्णपणे उत्सुकता अशी ताणून राहिलेली असायची की आता बैल आपल्या घरी येतोय म्हणून. आणि तो आल्यानंतर परत आम्ही जवळपास महिनाभर त्याला प्रॉपर त्याच्यावर खेळत बसायचो. अगदी त्याचं ते शिंग तुटत नाही तोपर्यंत आम्ही त्याच्यासोबत ते खेळत बसायचो. अशा या बेंदूर सणाच्या आठवणी तुम्ही तुमच्या काव्यातून खूप चांगल्या पद्धतीनं सादर केल्या. नमस्कार मित्रांनो, कविता जगणारी माणसं आजचा भाग कसा वाटला हे आम्हाला नक्की कमेंट करून कळवाल. आणि हो, कमेंट करून अजून एक आम्हाला तुमच्याकडून वाचायला आवडेल की आजच्या भागाप्रमाणे तुम्हाला पुढच्या भागामध्ये कोणत्या तुमच्या आवडीच्या पाहुण्यांना पाहायला आणि ऐकायला आवडेल हे नक्की आम्हाला कमेंट करून कळवाल. याच्याचबरोबर आजचा भाग जर तुम्हाला आवडलेला असेल तर आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि बेल बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.